रामकथा चंद्र त्याच्या किरणांनी जशी शीतलता प्रदान करतो तशी रामकथा शीतलता प्रदान करते. रामकथेला चंद्राची उपमा का म्हणून हो? रामकथेला चंद्राची उपमा कदाचित यासाठी प्रकट झाली असेल, चंद्राकडं आपण सगळे जाऊ शकत नाही, भगवंताकडे आपण सगळे पोचू शकत नाही, पण चंद्राची किरण आमच्यापर्यंत स्वतःहून पोचतात. आम्हाला तिथपर्यंत जाण्याची गरज लागत नाही. रामकथा आमच्यापर्यंत येते. चंद्र किरणांची उपमा देऊन याज्ञवल्क्य मुनी म्हणाले, बाबाजी, रामकथा अज्ञानाच्या महिषासुराला संपविणारी आहे. रामचरित्र आपणाला ऐकण्याची जिज्ञासा आहे म्हणून मी रामचरित्र सांगू लागतो. बाबाजी, रामचरित्र तुम्हाला गोडी आहे म्हणून सांगण्याचा माझा अट्टहास. आणि याज्ञवल्क्य मुनी सांगू लागले, बाबाजी, पाठीमाग एकदा असंच घडलं होतं बघा. भगवान शिवजींना रामचरित्र ऐकण्याची लालसा निर्माण झाली आणि भगवान शिवजी सतीला बरोबर घेऊन रामचरित्र ऐकण्यासाठी कुंभज ऋषींकडे गेले. कुंभज ऋषींच्याकडं माता सती सोबतीला घेऊन भगवान शिवजी पोचले. सती सोबत आहे. शिवजी कुंभज ऋषींच्या आश्रमाला पोचले. कुणीतरी आतमध्ये जाऊन सांगितलं, भगवान शिव आलेले आहेत. कुंभज ऋषी म्हणजे अगस्तीजी. अगस्तीजींना कळलं भगवान शिव आलेत, प्रत्यक्ष शिव भगवंत माझ्या आश्रमी आलेत. ही भावना आल्याबरोबर कुंभज जागेवरून उठले, अगदी धावत बाहेर गेले आणि बाहेर जाऊन शिवजींचं त्यांनी स्वागत केलं. आश्रमामध्ये सन्मानानं त्यांना बोलविलं, सिंहासन दिलं. जे उपलब्ध होतं ते सिंहासन शिवजी त्यावरती स्थानापन्न झाले. कुंभज ऋषींनी शिव पाद्य पूजा केली, पद प्रक्षालन केलं, पूजा केली आणि भगवान शिवजींनी आपल्या येण्याचा मनोदय सांगितला. भगवान शिव म्हणाले, कुंभजजी, आपणाकडून मला रामचरित्र ऐकायची इच्छा आहे. कुंभज ऋषी भगवान शिवजींना रामचरित्र सांगू लागले. शिव रामचरित्र ऐकताना ध्यानमग्न झाले, भाव समाधी लागली. रामचरित्र ऐकताना डोळ्यातून आसवांचा ओघळ वाहू लागला. रामचरित्र पुढे जाऊ लागलं. सती शेजारी बसलेली आहे, पण सती रामचरित्रामध्ये मग्न नाही झाली. ज्या वेळेला शिव आणि सतीचं त्या आश्रमाच्या प्रवेशद्वारी आगमन झालं होतं आणि ज्या वेळेला कुंभज ऋषी स्वागतासाठी धावपळ करत होते, त्यावेळेलाच सतीच्या मनात संशय निर्माण झाला. आम्ही यांच्याकडून रामचरित्र ऐकण्यासाठी आलोत आणि हेच माझ्या पतीच्या समोर धावतायत. महाराज कसा असला पाहिजे? सगळ्यांनी त्याच्या पुढे धावावं, त्यानं कुणाचं काही नाही, त्यांना ऐटीत बसावं. सतीला वाटलं यांच्याकडे आम्ही रामचरित्र ऐकण्यासाठी आलोत आणि माझ्या स्वामींच्या समोर हे धावतायत. मनात संशय निर्माण झालेला. रामचरित्रामध्ये सतीचं मन लागलं नाही. रामचरित्र पुढे गेलं, रामचरित्र संपन्न झालं. मग कुंभज ऋषींनी भगवान शिवजींना हरिभक्ती विषयी विचारलं आणि हरिभक्तीची महती भगवान शिवजींनी कुंभजींना सांगितले. सत्संग कशाला म्हणायचं याचं हे उदाहरण आहे बघा. देवाणघेवाण विचारांची म्हणजे सत्संग, संतांचा एकत्रित समूह जिथं जिथं भेटला तिथं काहीतरी प्रबोधन झालं, त्याचं नाव होतं सत्संग. रामचरित्र कुंभज ऋषींकडून शिवजींनी ऐकलं आणि शिवजींच्या मुखातून हरिभक्ती विषयी कुंभज ऋषी ऐकत होते. काही दिवस लोटले. निरोपाचा क्षण जवळ आला आणि शिवजींनी माता सतीच्या समवेत कुंभज ऋषींचा निरोप घेतला आणि परत कैलासाला निघाले.